परमपूजनीय सद्गुरुनाथ श्री काका महाराजांचे नवसंजीवक प्रबोधन सातत्याने ऐकण्यासाठी मंथन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. जय साईराम. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रये. संकेते अथवा हास्ये करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेणता भक्षित परिरोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळ अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगे न राहती हरिहर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळणी करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्रकन्या नामे करूनी शिवस्मरण घडो का. महाप्रीतेने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानूनि ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. जा उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातः काळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरूनी टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादि मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचाणर विद्याधर शिवरात्रिवत करिताती. यदर्थी सुरसकथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करोन्या. तरी मासां माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणिजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षीघातक परमनिषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवुगारा कक्षेसी करी कवचलेत हरितवर्ण. करी गोंधा गुलित्राण आणि कही हाती शस्त्रसामग्री घेऊन. काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग
विप्रधरिती रुद्रघोषे एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते कर टाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदशा दुमदुमिल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी एव चतुर्विध वाद्ये नानापरी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याधपातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैसे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जात असे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालोन शिव मंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांदर सेवतावन ना ढळतीच जीव लघु दारुण तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडपकाय उभारिला विगतवधा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगणी परीपतीहीन रजनीते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडुगणे मागे झळकती असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती भाग्य सदनी देवी सरोवरी शोभिती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योगभ्रष्ट कर्म भूमी सपावती जनन देवी बिल्व डहाळिया गगनी होऊन भूमीस लागल्या येऊन माझी रविशशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी वैसला व्याध जाऊन शरासनी शर लावोन कानाडी ओढोने सावज लक्षी दृष्टी बिल्व दळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेणे संतोषला अपर्णानाथ व्याधास उपवास जागरण घडत सायासन करिता अनायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी व्याधतने लक्षिला दुरून कृतांतवंत परम दारुण आकर्ण ओढिला बाण देखोनिया हरिणी बोलितसे म्हणे महापुरुषा अन्याया विण का मजवरी लाविला बाण मी तव हरिणी आहे गर्भिण वधतुवा न करावा उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला शतबस्त वधिता एक वृषभ हत्येचे पातक शतवृषभ तै गो हत्या देख घडली शास्त्र वदतसे शतगो हत्यांचे पातक पूर्ण एक वधिता होय ब्राह्मण शतब्रह्म हत्यांचे पातक जाण एक स्त्री वधिलिया शतस्त्रियाहून अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहून शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी कावनांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत
मीही आची निराहार अन्न नाहीच अणुमात्र परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी तुझ देखो निया दृष्टी दया हृदयी उपजसे पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करूनिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखो निभुलती सुरवर नाना तपे आचरोनि अपार तेजस्वी पावती आम्हा ते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले सर्व निर्जरांचे मनमीन माझिया अंग सुवासा वेधून मुनिभ्रमर धावती माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडोनिया सुधापान करू लागले मध्यप्राशन हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडो निरतले त्यासी ऐसा लोटळा काळ अपार मृग येसी गेला तो असुर त्या दुष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृग ये लागोन इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हिमनग जामात परम क्षोभो निशाप देत तू परम पापी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी हिरण्य असुर माझिये भजनी असावध सर्वदा तो ही मृग होऊन सत्य तुम्हासीच होईल रत ऐकव्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मखदलाना सर्वसाक्षा उशापदेयी आम्हा ते भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप बदला पय फेन धवल 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझिया पदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीप असे तरी तू आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येथे गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे ऐसे मृगे बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत तू गोड बोलसे यथार्थ परिविश्वास मजन वाटे नानापरी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण हे प्राणिमात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महत्पापे उच्चारून शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरिणी दीनवदन वाहात आण ते ऐका ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन सत्यशौच विवर्जित संध्याहीन माझे श्री पातकते एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होय आपदा दान दिधले जे ब्रह्मवृंदा हिरोन घेती माघारे एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपला सांडूनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग ते नपुंसक होऊन अभाग्य उपजती या जन्मी वर्म कर्मे निंदा करीत तो जगपुरीश भक्षक काग होत शिष्यांसी विद्या असोनी न सांगत
तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणिती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळण, निर्वंशपूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अव्हेरीत. धनधान्य असो निवंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वतन. तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊन ऐके तत्वता. त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिणी. पूर्वजुर्धिरी पडती पत्नी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरो निभक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांस कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न. त्यांचे गर्भ पडती गळोन, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांशी शिणवीत, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुधा गांजित, तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन. तरीही महत्पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याधशंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करून वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडून या. 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळीहुनी, सप्तजन्मीचे ते धमा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणाभाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समये, मज कामा नळे पीडिले पाही. पतीस भोग देऊ निलवलाही, परतो येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलो निजाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्वशास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत, समरांगणी मागे पळत. वृत्तिहरी सीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांशी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अव्हेरी, माझे शिरी ती पापे. धन धान्य असोने पाही, पती लागे शिवणी म्हणे नाही. पती सांडो निजे परगृही, ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यांचे व्यर्थची गांजिती न पाहता. ते कुरूप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची. बंधू बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहाती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हारिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती.
आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी, सिंहकयोनी निपजेतो. स्त्री भ्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थ गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला. तो कृतघ्न जंत झाला, पूर्वकर्मे जाणिजे. विप्रश्राद्धी जेवुनी, स्त्री भोग करी ते दिनी. तो श्वानसूकर योनी, उपजेल निसंशये. व्यवहारी दहात बैसोन, खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वजनरकी पावती पतन, असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून, एकीचेच राखी जो मन. तो गोचिड होय जाण, सारमेय शरीरी. पूर्वजन्मी कोंडी उद्दुक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधु निंदा आवश्यक, सत्वरदंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे बंध्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविण स्त्रीसी गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यांसी जो होय निर्भत्सिता. तरी वाचा जाय तत्वता, अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादि वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार, भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न, करीत हिंडे घरोघरी. जो पुत्रद्वेष करीत, आणि दरिद्र्याचे लग्न मोडीत. तरी स्त्री ससल राहे पोटात, वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून, त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन, बधिर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय तया. जो चांडाळ गोवध करे, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवधिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृप्ते वीण पशु मारित, तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी, मुते रवी समोर. त्याचे बाळपणे दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यांस हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसो तपई. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान.
सत्वर येई गृहास जाऊन पूर्ण सत्यसंपूर्ण सांभाळी. जलपान करोनी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांसी पुसोन येतो मी. शपथ ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत ते पाप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयांचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करे द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भागवत भक्ता विघ्ने करीती. एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यांस जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मबरी. एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत. प्रसाद भंग लिंग भंग करी देवांची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अव्हेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्र द्रोह विश्वासघात करीती. मातृपितृहत्या गुरुसे संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवध न वारिती अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसवोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्म भ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणांची सदने जाळीती. एक दीनासी मार्गे नागविती. एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरुछळण एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपोनी अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करे जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळण जाण ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत. तीर्थप्रसाद अव्हेरीत त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गदित अश्रुनयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकी तसे. चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी. सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळीहूनी भस्म झाली. तो पूर्वदिशा मुख प्रक्षाळीत सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तव तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवंत. म्हणे मारू नको मज यथार्थ बाळासी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ. तो ऐकावया म्हणत शपथ करूनी जायतो.
या वर्गी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपित्रा विघडती ऐक, स्त्री पुरुषा विघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन, यमकर्ण चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरा वया देखा, अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित येन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्घणी घाणित. जो माता पितयांसी ताडित, लुला होय या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अणुप्रमाण. तो महाभुजंग होऊन, धुसधुसीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रिता दबडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पत्रावरी, उठवून घातला बाहेरी. त्याहून या दुराचारी, दुसरा कोणी नसेची. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गद बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करोन, बाळांसी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लबलाह्या, गेली जलप्राशन करून या. बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तियेने. वडील झाली प्रसूद, दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गद झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिणे माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्रकलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रा माझी न सामाये. दिव्यवाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करे साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगटता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याधनेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जनपाहती सर्व डोळा. सत्यवती हृदयरत्नखाणी, रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिनरजनी, ब्रह्मानंदे करूनिया. धन्य ते शिवरात्रिव्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठण करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कृतकी बहुत, त्यांस प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे
पदकल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड द्वितीयाध्याय गूढः श्री सांब सदाशिवार्पणमस्तु शुभं भवतु शुभमस्तु ओम नमः शिवाय जय साईराम।